आता मी तुम्हाला एक नवीन प्रकार दाखवते. मी पोहे घेतले. आपल्याला जेवताना काहीतरी लागतो ना तोंडाला चवीला. पापड लोणचं घेतो ना. तर आज आपण पोह्याची चकली बनवूया. अरे वा, एकदम घरगुती कुरकुरीत आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. कुरकुरीत सोड खुसखुशीत लागते आधी. ते आता मी पोहे बघा किती घेतले आहे. पोहे आपल्या मनावर आहे, आपण किती पण बनवू शकता. त्याच्यामध्ये जे मेन टाकतात ना वस्तू ते आपल्याला फक्त माहिती पाहिजे काय टाकतात आणि ते कसं करतात. आता मी पोहे बघा किती घेतले. हा एक डबा घेतला भरून हे, आणि हे अर्धा डबा कमी घेतले. कारण मी आहे ना सर्व पोहे संपवत नाही आहे. पोहे आहेत माझ्याकडे, लॉकडाऊन चालू आहे ना, कधीतरी आपल्याला घरात उपयोगाला येतील कांदा पोहे करायला, म्हणून मी जास्त करत नाही. थोडे मी पोहे बघा तसेच ठेवलेले आहेत. कुठे हे बघा लपून ठेवले. लपून का ठेवले ते? पोहे ठेवले आहेत. नाही तर करायचे असते तर मी सगळेच केले असते ना, म्हणून हे ठेवले. असे आई आणि हाऊसवाईफ असे थोडं साठवून ठेवतात, तेच आपल्या फॅमिलीला यूज होतो. ते कधीतरी नाश्ता पाहिजे असेल तर आपण कांदा पोहे करू शकतो ना. इथे मिरची बघा मी किती घेतली. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट पण घेऊ शकता, आणि ही पण तिखट आहे. 6 मिरची घेतली आहे. आता तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त 2-3 मिरची जास्त घ्यायची. आता मिरचीचे बघा बारीक तुकडे केले. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी नाही टाकायचं आहे. असे सुके जरा बारीक करून काय ठेचासारखे असे बारीक करून घ्यायचे. आता तुम्हाला आधी पहिले आहेत ना हे पोहे धुवून घेते स्वच्छ. आता मी पोहे पहिले धुवून घेते. चांगले 2दा पाण्याने चांगले धुवायचे. असे चोळून मग काळा पाणी येतो ते सर्व स्वच्छ धुवून काढायचे. आपण ते पोहे ना दुसऱ्या टायमाला धुवेपर्यंत ते चांगले दिसतात बघा, मऊ होतात. आणि सर्व पाणी काढून असं दाबून घ्यायचे. आणि पटकन दाबून घ्यायचे ना असे? पटकन दाबून घ्यायचे, नाही तर ते पाणी पूर्ण सोक करत राहतील ते. पटापट धुवायचे. आणि ते आपल्या मिरचीचा ठेचा बघा. आणि अजून एक तुम्हाला टिप, जे बनवणाऱ्यांना माहिती आहे पण कधी कधी विसरतात. काय सांग? लगेच झाकण उघडताना जरा लांब राहावा मिरचीचा, नाही तर ठचका लागतो. मला किती वेळा झालंय. बघा एवढी एक्सपिरियन्स असून पण म्हणजे बोलतात ना होऊन जातं ते चुकी ना मम्मी. चुकून होऊन जातं. प्रेझेन्स ऑफ माइंड कधी पण ठेवायचं. आता हे उघडलं ना मिरचीचा ठसका येणारच, आणि आपण लांब राहायचं. आणि हा बघा पोह्याचा दुसरा पाणी आहे. पहिला पाणी किती काळा होता, आणि हा बघा. पण ते जास्त धुवत नाही राहायचे पोहे, ते पाणी कसं येतच राहतो त्याचा. आता तुम्हाला मी एक सांगतो. आता इथे बघा हे पोहे धुतलेले आहेत ना, या धुतलेल्या पोह्याचा पण एक सुगंध येतोय मम्मी. आणि तो सुगंध कसला माहिती का? आपण पोह्यामध्ये नारळाचा रस टाकून जेव्हा पोहे खातो माहितीये, गोड एकदम पोहे लागतात. माहिती मम्मी तुला? काय असं कोणाकोणाच्या घरी प्रॉब्लेम होतो की कोणाकोणाच्या आईला हे निघत नाही किंवा तुम्हाला निघत नाही, तर दुसऱ्या माणसांना बोलवावं लागतं. नाही निघत आहे कारण तू चुकी केली इकडे, ओले हात लावले. तुम्ही ओले हात लावणार इकडे, तर कसं होणार ते? आणि दुसऱ्याच्या हातात देताना पण दुसऱ्यांनी पण ओले हात नाही लावायचे त्याला. मम्मी हे नारळाच्या रसात खातो आपण, माहितीये किती मस्त लागतं का ते? आमच्या घरी आलात ना कधी पाहुणे म्हणून, तुम्हाला हे नाश्ता तर नक्कीच मिळणार. मला तर खूप आवडतो. तुम्हाला आवडतो का? तुम्हाला आवडतो का? कमेंट मध्ये सांगा. टाईट होतं, खूप टाईट होतं. टाईट होतं म्हणजे एवढं टाईट होतं की मम्मीला तर नाही आवडलं असं ते. आता आपल्याला बाहेर जायचंय चले पोहे घेऊन, आणि बसून करायचंय काम. हे पण घ्यायचंय का? ते सर्व घ्यायचंय. मीठ, जिरा, मिरचीचा ठेचा. आणि तुला माहिती मम्मी, आज ना माझा लय मोठा पोपट झाला असं. कसं काय? हे उघडलं नसतं तर मग बोलले से क्या फायदा आहे तुझा, एवढा मम्मीच्या हातचा खाऊन, एवढा ताजा ताजा खाऊन नशीब उघडलं ते. चटई आणते का? इथे मला बसायला चटई घालते, कारण ते मला पोहे आहेत ना मळायचे आहेत. आता हे पोहे बघा भिजून किती झालेत आहेत, मस्त मोठे झालेत ना, चांगले झाले. आता हे आपल्याला ना चांगले असे मळून घ्यायचे आहेत. म्हणजे गोळा करायचा का पिठाचा? गोळा करायचा आहे. जर पाणी टाकून जरा मळायचे, जास्त पण नाही मळायचे. असे जास्त पोहे सुके वाटले ना तर थोडं पाणी घ्यायचं हाताला. मी पाणी घेतलंय बघा.
हे बघा ही खिडकी किती मोठी आहे मम्मी ना, अशीच खिडकी असली पाहिजे मोठ्या मोठ्या, होय. कारण मग कसं व्हेंटिलेशन हवा बिवा खूप छान येते. म्हणून आम्ही म्हणून कन्स्ट्रक्शन करताना खिडक्या जरा मोठ्या ठेवायला सांगितले. आणि इथे एक चीज मिसिंग आहे, काय सांग मम्मी? काय? मिरचीचा ठेचा, हा मिरचीचा ठेचा नाही आणला. वाटलेली मिरची. मिरची स्वतःहून तुझ्याकडे चालत येत आहे. मिरची स्वतःहून चालत आली बघा. अजून खोलू नको ते, हे पाहिजे असेल ना, कारण ते पाठ हलतोय, हे हलतोय ना परत. घालते ना. आता हे असं पाणी टाकून आहे ना, थोडं पाणी टाकायचं, जास्त पण नाही बघा. असे थोडंसं पाणी घ्यायचा आणि असं थोडं टाकायचं. जास्त पण चपातीच्या पिठासारखा नाही मळायचं आहे आपल्याला. हे आता मी मळते जरा, त्याच्यामध्ये पहिलं तुम्हाला जिरा टाकून दाखवते. थोडा जिरा टाकायचा. आता एवढ्याशा पोह्यामध्ये मी अर्धा चमचा जिरा टाकले बघा. जिऱ्याने कशी टेस्ट चांगली लागते. चवीपुरता मीठ टाकायचा थोडा. आणि आपला हा मिरची वाटलेला, जरा तिखटपणासाठी. तुम्हाला आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे काय टाकायचं असेल ना ते टाका. मला मी एवढा लांब असून मला मिरचीचा मम्मी जरा हे आला, ठसका येतो ना. हा म्हणजे ठसका आला नाही, पण ते वाटलं की हा मिरची आहे. हा. अजून काय टाकू शकतो? म्हणजे तू बोललीस ना अजून काय टाकू शकते? अजून काही टाकू शकतो आपण. जसं म्हणजे समज आता आपण तिखट मिरची मसाला, धना पावडर, जिरा पावडर, असं काय आपला गरम मसाला, म्हणजे असे मसाले टाकू शकता. हा, अजून काय मसाला टाकू शकतो याच्यात? काही टाकू शकतात. कोथिंबीर टाकू शकतात कापून बारीक करून असं. हा. आता हे मिश्रण एकजीव करायचं. हे सर्व काम झालेलं आहे आपलं. हे सगळं त्याचं काम झालेलं आहे. फक्त आपल्याला ते लागणार आहे ना साचा. हा, आता फक्त चुटकी वाजवली की गायब होणार इकडला. हा काय? अरे वा, शिकली तू. टॅडॅन. आता या साच्यामध्ये चकलीचा साचा टाकलाय, पान टाकलंय त्याच्यामध्ये. आता थोडं ना तेल लावून घ्यायचं जरा. आता त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. आधी पहिलं थोडं टाकून बघते. आपल्याकडे साचा कसा तो दाबायचा आहे ना, हा फिरवायचा आहे. मस्त गेम वाटतोय तो. अरे वा वा वा, चकली आलेली आहे बाहेर. मला खाली काही दिसत नाही. नाही दिसत आहे का? फिरते काय बरोबर? फिरते फिरते. वरती उंचावर घेतला पाहिजे. बस बस झालं. बस. एवढी चकली बस झाली. कोण कोण असं चकली बनवताना वाकडे होता सांगा? वाकडं तर व्हायलाच लागतो ना. आम्ही तर होतो वाकडे बाबा. पण ह्या कामाला जर 2 हात 4 हात झाले ना, 2 हातचे 4 हात, मग मी लवकर होऊ शकतं. 2 हात के 4 हात करते हैं. चलो फटाफट फटाफट. हे गोल करतो. लय वरती नको करू. बघा जास्त वरती गेलं की आपली चकली दिसते आहे. मी अशी रेषा सोडू करायचं, लाईन सोडू का मी? हा बस बस, त्याच्यात लाईन सोड जा. आता बघा आम्ही इकडे काय करतोय, काय करतो मी सांग? आता ते ताटामध्ये लाईन सोडायची. ताटामध्ये ना मी फक्त लाईन सोडतोय आणि मम्मी तिकडे गोल करते बघा अशी. हा, कारण ते गोल करायला नाही होत ना, खाली दिसत नाही. म्हणजे असे 2-3 लाईनी पाड. द्या ताट. अरे 2-3 लाईनी पाड बघू. अंदाज पण तुला माहिती पडेल किती लांब पाहिजे. बघा आमची आगळी वेगळी एकदम चकली रेडी आहे. तुम्हाला पाहिजे का? साप साप. कसला बघा काय आलं? येत नाही ते. साचा बसत नाही का? आटे दिले झाले ना? ते दिले झाले. हा पाणी काय कामाचं आहे? नाही कामाचं नाही, ते झाडांना टाकायचं आहे.
आपलं किचन झालेलं आहे साफ. आता आपण बाहेर जाऊन बघूया मम्मीचं काम कितपत झालेलं आहे. होय मोदक चकलीपासून डायरेक्ट मोदक झाले. मोदक नाही, मी सांडगे बनवते. सांडगे. आता घरात आपण वयस्कर माणूस आहे, आपल्याला काय होत नाही आहे. हा तर आपण काय करायचं, हा व्हिडिओ बघता बघताच आहे ना पोहे घ्यायचे, धुवायचे, मळायचे आणि असे सांडगे पाडायचे असे. हा, काय चकली बनवायची काही गरज नाही. खरं सांग कंटाळा आला ना. कंटाळा नाही आला, म्हणजे मी बघितले, म्हटलं सांडगे पण बनवू शकतात. ऍक्च्युली प्रॉब्लेम काय झाला माहिती का, अशाच प्रॉब्लेममुळे आपल्याला मम्मी कधी कधी ना नवीन काहीतरी म्हणजे बोलतात ना आयडिया येते किंवा काहीतरी नवीन क्रिएट होतं. आता इकडे काय प्रॉब्लेम झाला, चकलीत आम्ही पाडत होतो पण तो साच्याचा ना ते आट्यानं डिलेत, म्हणजे ते ना टक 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 होऊन ते उघडतंय, म्हणजे ते आपला साचा आपण मुंबईला ठेवलेला आहे हा ते खाली पडत नव्हतं. त्यामुळे मग आम्ही मम्मीने हे करायला घेतलं, सांडगे बनवले. शेवटी हे पण चुकवायचेच आहेत ना. हा, किंवा लास्टला जो कमी पीठ राहतो आणि तुम्हाला कंटाळा आला की तुम्ही असं सांडगे सुद्धा करू शकता. सांडगे करू शकतो. हे पण छान लागतं ना कुरकुरीत. आम्ही लास्ट वर्षी किती केले होते ना, गेल्या वर्षी मम्मी. होय. आता तुम्हाला चुटकी वाजून सर्व ताटा आणतो बघा. अरे अजून 2 कुठे गेले, परत बघूया चुटकी वाजून. आता जाई त्या पहिले चिऱ्यावर नेऊन ठेवू सगळी ताटं उन्हात. इथे ठेवू का? आता तुम्हाला एक मम्मीची प्रोग्रेस दाखवतो. हे काय पडलं होतं खाली, प्रोग्रेस दाखवतो. मम्मीला पण नाही माहिती काय प्रोग्रेस दाखवणार आहे. 2. आता मम्मी बघा प्रत्येक स्टेपवर एक पाय टाकून चढते. हा, चढते. पहिली कशी चढायची तू, एक पायच टाकायची, एक पाय टाकून परत त्याच्यावर यायची, परत एक पाय टाकून त्याच्यावर यायची हा, आणि गुडघ्यावर आपला हात ठेवायची. परत दाखवू, जरा खाली जाऊन दाखवू म्हणजे कशी चढायची तू. हे का झालं ते पण तुम्हाला सांगतो मग, म्हणजे तुम्ही पण अशी इम्प्रूव्हमेंट करू शकता ना. हे तर अशी चालते, पहिली कशी चालायची दाखव. आता पाय आहे ना, हा पाय पहिला टाकायची, हा असं हात ठेवायची, करून दाखव तिकडेच. हा म्हणजे त्या स्टेपवर आली परत हा. अशी, ही अशी चालायची. पण आता इम्प्रूव्हमेंट का झालं मम्मी तुझ्यामध्ये, हे आता असं येते बरोबर. का कशामुळे इम्प्रूव्हमेंट झालं, कशामुळे झालं ही सुधारणा कशामुळे, मलाच काय कळत नाही कशामुळे. मम्मीची लाईफस्टाईल चेंज झाली आहे. इकडे डायटिंग आणि एक्सरसाइज नसते, लाईफस्टाईल चेंज केली पूर्ण. तुम्ही जे सुरुवातीला करत होता तेच जर करत राहिला तर तुमची परिस्थिती तशीच राहणार, कंडिशन पण तशीच राहणार. काहीतरी जीवनामध्ये चेंज करा, त्या चेंजमुळे चेंज विल ब्रिंग चेंज, बरोबर ना. तर तुमच्या उठण्यापासून झोपेपर्यंत, पाण्यापासून, जेवणापासून, एक्सरसाइजपर्यंत सर्व चेंज करा. आणि आपल्याला बसायला होत नाही म्हणून आपण खुर्चीवर नाही बसायचं, खाली बसायचा प्रयत्न करायचा. नाही पण सर्व पहिले हे चेंजेस करा, नंतर ते सर्व ऑटोमॅटिक होणार. ते होणार बरोबर. साफसफाई कर्मचारी आलेले आहेत आमच्या इकडे, दोन्ही काविल ते धुवायला आहेत. म्हणून पटकन मम्मी का धुवून ठेवायचे, कारण आपल्याला लागतात ना भांडी. म्हणून इथे जे आम्ही चकल्या सुकवलेल्या आहेत आणि ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दिसतील येणाऱ्या. हे तेल आहे ना, ते मी चकल्या सुकवल्यात ना पोह्याचे, ते मी तळून घेणार आहे आज. तर इथे आपलं तेल तापतोय आणि आम्ही जरा राऊंड मारायला चाललोय. राऊंड मारायला म्हणजे काय मम्मी सांग. ते पोह्याचे चकले सुकतायत ना उन्हात, ते आणायला. कुठे आहे ते पोह्याच्या चकल्या, कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. तिथे. आता मम्मी तिथे बघा कशी जाणार आहे, इथून जाणार आहे आणि आपण कसं जाणार आहे, तुला दिसते. तू येपर्यंत मी आलो इकडे लगेच. मस्त सुकलेत, मस्त सुकलेत, छान वाटत ना. चला आपण जरा या ह्याच्यावरून जाऊया. कोण पहिलं पोचतं बघूया मम्मी. पोचला. वेलकम, स्वागत आहे आपका. आता आपण चकल्या टेस्ट करूया. आता आपल्या चकल्याचा पहिला व्हिडिओ काढून घे, फोटो काढ. इथे आपले पोह्याच्या चकल्या छान झालेत आहे, सुकलेत आहे. खाली 2 दिवस सुकायला लागले, पहिला 1 दिवस आणि दुसरा 1 दिवस. आपल्या चकल्या बघा छान झाले. असे सुकलेले चकल्या डब्यात भरून ठेवायचे. आणि आपले सांडगे, तुम्हाला जमेल तर सांडगे पण करू शकता पोह्याचे असे, आणि चकल्या पण करू शकता. आता मी तुम्हाला थोडेसे तळून दाखवते. बघूया केवढी फुलते आपली चकली. वाढली बघा, वाढली आहे ना. बघ फुलली ही चकली बघ, आणि ही चकली बघ, साईज बघ सेम होते ना. जरा फुगले ते बघा कसे झाले बघा, है ना, डबल झाले. आता हे जरा सांडगे टाकते. हलके झाले. टेस्ट करूया. चल आता जेवायला चल. मस्त आवाज ना बघ, आवाज. कुरकुरीत.